बादिनु बहार चली चली भी के गुलशन का कारोबार चली गुलों में रंग भरे बादिनु बहार चली. एक असा काळ आला होता जेव्हा फैज यांनी आपल्या मुशायऱ्यांमध्ये ही गझल म्हणणं सोडून दिलं होतं. ते म्हणायचे की ही मेहदी हसन खानची गझल आहे, ती त्यांनीच सादर करावी. 4थ्या शतकातल्या एका अरबी स्क्रिप्चरमध्ये असं म्हटलंय की ज्याच्या सुरांना उत्कटतेचा स्पर्श आहे, ज्याच्या आवाजामध्ये दर्द आहे आणि जो स्वतःशी प्रामाणिक आहे, अशाच व्यक्तींनी गझल पेश करावी. गझलच्या या स्टँडर्ड फ्रेममध्ये बसणारे खूप कमी गायक आहेत आणि त्यात येणारं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं नाव म्हणजे गझलचे बादशहा उस्ताद मेहदी हसन खान. मेहदी हसन साहेबांचा जन्म हा राजस्थानमधल्या एका सांगीतिक घराण्यातला. त्यांच्या घराण्यातली गाणं गाणारी ही त्यांची 16वी पिढी होती. मेहदी हसन साहेबांचे वडील आणि काका हे दोघेही अत्यंत नावाजलेले ध्रुपद गायक होते. त्यामुळे लहानपणापासूनच मेहदी साहेबांची तालीम सुरू झाली. नाही, गाण्याची नाही, कुस्तीची. गझलमध्ये हळूवारपणे सुरावट छेडणारा हा गायक लहानपणी कुस्तीच्या आखाड्यात मातीत खेळत असायचा. पण लहानपणी कमावलेलं हे शरीर आणि श्वासावर मिळवलेला कंट्रोल हा त्यांना पुढे जाऊन गाण्यासाठी प्रचंड उपयोगी ठरला. एकदा सहज गमतीत ते त्यांच्या वडिलांना म्हणाले, तुम्ही जे गाता ते मीही गाऊ शकतो. असं म्हणून अडाणा रागात स्वतः बांधलेली एक रचना त्यांनी त्यांच्या वडिलांना ऐकवली. त्या दिवशी त्यांच्या वडिलांनी त्यांच्या हातात तानपुरा दिला आणि एका अविरत साधनेला सुरुवात झाली. रफ्ता रफ्ता वो मेरी हस्ती का. पार्टिशन नंतर खासाहेब पाकिस्तानात गेले. तिथे गेल्यानंतर आर्थिक स्थैर्यासाठी म्हणून त्यांनी सायकलच्या दुकानात काम केलं. त्यानंतर ते कार आणि ट्रॅक्टर मेकॅनिक म्हणून सुद्धा काम करत होते. आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना हे काम प्रचंड मनापासून आवडत होतं. एकदा भवाळपूरच्या नवाबाकडे एक फोर्ड कंपनीतला मोठा अधिकारी आला होता. तेव्हा त्यांनी खासाहेबांना विचारलं की तुम्हाला गाणं सोडून अजून काही येतं का? तेव्हा ते त्याला म्हणाले, मैं गाड़ी का सायलेन्सर सूंघ के बता सकता हूं कि गाड़ी कितने मील चली है. झालं, प्रात्यक्षिकासाठी गाड्या मागवल्या गेल्या आणि खरोखरच खासाहेबांचे थोड्याफार फरकाने सगळे अंदाज अचूक होते. त्या अधिकाऱ्यांनी खासाहेबांना तिथल्या तिथे 3000 पाऊंड्सची नोकरी ऑफर केली आणि आपल्याबरोबर येण्यास सांगितलं. पण त्यांच्या या विनंतीला खासाहेबांनी नम्रपणे नकार दिला आणि ते म्हणाले, मैं किसी और ख्वाब की ताबीर के इंतजार में हूं. ही गोष्ट होती साधारण 1949ची. त्याच्यानंतर 28 वर्षानंतर म्हणजे 1977 साली लंडनच्या अल्बर्ट रॉयल हॉलमध्ये खासाहेबांची महफिल होती. त्या महफिलीला हा अधिकारी सुद्धा आला होता. खासाहेबांना मिळणारं लोकांचं प्रचंड प्रेम, टाळ्या, हे सगळं पाहून तो अक्षरशः भारावून गेला. त्यानंतर तो खासाहेबांना येऊन भेटला आणि त्यांना डोळे पुसत म्हणाला, यू वर राईट. I could have never given you such success. उस्तादजींना भारताविषयी प्रचंड ओढ होती. ते नेहमी म्हणायचे, जो हक पाकिस्तानियों को मेरी मौसीकी पर है, वही हक हिंदुस्तानियों को भी है. उन्होंने मुझे कोई कम मोहब्बत नहीं दी. दोन्ही देशांमधल्या तणावामुळे त्यांना बरेच वर्ष भारतात परफॉर्म करता आलं नव्हतं. पण जेव्हा जेव्हा त्यांनी भारतामध्ये परफॉर्म केलं
तेव्हा तेव्हा त्यांना प्रेक्षकांनी प्रचंड भरभरून प्रेम दिलं. आयुष्याच्या शेवटच्या काही वर्षांमध्ये उस्तादजींना अनेक व्याधींनी ग्रासलं होतं. त्यांना आजाराचा पहिला झटका आल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना गाणं थांबवण्याची विनंती केली. पण आपल्या रसिकांसाठी रंजिश ही सही असं म्हणण्यापासून त्यांना कोण रोखू शकेल. पण हळूहळू त्यांचा आजार वाढत गेला आणि तानपुऱ्याच्या तारा थंड पडल्या. हळूहळू त्यांचं बोलणं सुद्धा कमी व्हायला लागलं. या गझलच्या शहनशहावर सूर का रुसले कुणाच ठाऊक. गुलजार त्यांच्याबद्दल एका कवितेत म्हणतात, आंखों को वीजा नहीं लगता, सपनों की सरहद कोई नहीं, बंद आंखों से रोज सरहद पार चला जाता हूं मिलने मेहदी हसन से, सुनता हूं उनकी आवाज को चोट लगी है और गजल खामोश है सामने बैठी हुई, कांप रहे हैं होठ गजल के फिर भी उन आंखों का लहजा बदला नहीं, यार फराज भी बिछड़ गए हैं शायद मिले वो ख्वाबों में, बंद आंखों से अक्सर सरहद पार चला जाता हूं मैं, आंखों को वीजा नहीं लगता, सपनों की सरहद कोई नहीं.